लोलयेच्या भगवती सड्यावयलो नियोजित IIT प्रकल्प गांवचे पुराय हित सांबाळून जावचो असो सूर शेनवारा जाल्ल्या बसकेन चडशा जाणांनी उक्तायला। माशेच्या निराकार शिक्षण संस्थेन IIT संबंधान मतां समजून घेवचे खातीर बसका आपयल्ली। संस्थेच्या सभाघरांत जाल्ले हे बसकेक 150 परस चड थळावे हाजीर आशिल्ले। आरडीस्को खातीर काणकोणच्यान बबेश बोरकार। जे काय विषय की IIT येत असताना की हे सगळे गोष्टी पॅरामीटर असतात त्यांनी चर्चा करतात आणि सरकारी प्रतिनिधी येणार हांव आज ज्या सांगले सगळे किंवा चर्चा झाले असतात ते निश्चितपणे योग्य प्रमाणाचे नाव दवरपाचो प्रयत्न करतो आणि जेणे करून ह्या IITचो की आम्ही नॅशनल प्रोजेक्ट करतालो तर आम्ही सगळे जण बरोबर सगळ्या गोष्टी असतात की काणकोणच्या किंवा लोलयेच्या लोकांक कितें फायदो ह्याचो विचार आमी करपाचो आवश्यक आसा। सो जे आमचो नॅचरल वॉटर रिचार्ज एरिया आहा तो डिस्ट्रॉय करपाक नाका म्हणून तेका लागून आमी अपोज करता। IIT आमी अपोज करनाय। Okay, having said all this, what are you going to get? I am a mechanical engineer. I passed out from Bombay University with first class honors. I will not stand a chance to go and teach there. And person like me who are skilled enough, who are professionals, will not find job there. Who will come there? All IIT's professors and teaching staff and support staff will be all outsiders. Let us talk about the canteen guys. What is happening in Bishkilani? What is happening in the other institutes? All these canteen people are also either Keralites or UP or Bikaris. We goals cannot compete with them. That's a fact. Somebody just said that even 10% of our guys are not willing to work. So do you think that our guys will go and work there? Forget about it. So as my friend Mr. Buranik said, I totally support him. You have to have, if you want to do something, bring out agro-based activities there. Agro-based, take the locals into confidence, bring them. What is going to happen to the other part of it? इतून तो ट्रॅक्टर बॉन्ड केलो आणि वॉटर रिझर्व जास्त जातले हाऊ विल वॉटर पेनिट्रेट द ग्राउंड बेसिक लॉजिक एकाने काय ऑलरेडी सायन्स ना रॉकेट सायन्स नाही सिंपल तुके टांकी बांधता सिमेंटाची उदक घालता वो सगळं वयता ना ऑस्मान सो हाऊ विल यू गेट द वॉटर रेन हार्वेस्टिंग करतले फाइन दैट इज अप्रिशिएटेड they will do everything inside our campus as Mr. Chudas rightly said everything will be inside हम काहीच मेळपाना हम मेळटाले फक्त एक गुगलाचेर prestigious institute in Goa Kanpur Loli IIT that's all we will get and I'm kind of I'm an engineer I'm also a very engineer I'm engineering developers I'm not against this but this is an eco-sensitive area and even a non-agricultural land but we have lot of natural habitat there I mean cost also munchans ko nahi zaide paase janwar dinga ha bhaga how the donor mono is zaide don janwar ha and each and every animal in this planet serves a purpose आता पर्टिक्युलरली त्या मुद्दा जेतने लोकांना त्रास होतो काय नाही कारण त्याच्या बसया कमिटी या लोकांना विश्वासा सगळं विश्वासा घ्या आणि आधी डिसिजन किती आहे घ्या म्हणजे मत जे असा या प्रमाणितपणे मांडला आज जर आमच्या लक्षात घ्या परत निर्माणपणे सांगतो का एक पॉइंट जर या भागातल्या IIT गेली त्या भागाच्या फालणाऱ्या कर दुसरं किती योजना म्हणून तुमच्या सांगायला ना तुम्ही प्रत्येक मिलिटरी आके एकवायला बोलू शकता त्याच्यामुळे किती आनंद होतो तुमकडे म्हणजे आणि म्हणून सारखं विचार करा वरती बसा 2 फाटी 3 फाटी 4 फाटी 5 फाटी बसा आणि तुम्ही डिसिजन घ्या एक फाटी जर IIT आणखी गेली तर IIT परत मिळवली ना